हॅलो एव्हरीवन, मुकुंद्स फूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मक्याच्या दाण्यांचा उपमा तयार करणार आहे। त्यासाठी इथे 1 कप मक्याचे दाणे घेतलेले आहेत आणि 3 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत। 1 टीस्पून मोहरी, हाफ टीस्पून जिरं, 1/4 टीस्पून हळद। इथे मी 1 हिरवी मिरची लांब कापून घेतलेली आहे। उपमा तिखट हवा असेल तर मिरची जास्त घेऊ शकता। 2 टेबलस्पून तेल, 2 टेबलस्पून लांब चिरलेला कांदा, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, अर्धा लिंबू आणि मीठ चवीनुसार। तर सुरुवातीला आपण मक्याचे दाणे बारीक करून घेऊया। मक्याचे दाणे जास्त बारीक न करता थोडे रवेदार ठेवले तरीही चालेल। मक्याचे दाणे थोडे रवेदार ठेवलेले आहेत। आता ह्याचा उपमा तयार करूया। गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, ह्यामध्ये तेल टाकूया। तेल गरम झालेलं आहे, ह्यामध्ये मोहरी टाकूया, त्यानंतर मिरची टाकूया। आता ह्यामध्ये जिरं टाकूया आणि कढीपत्ता टाकूया आणि ह्यामध्ये कांदा टाकायचा आहे। आता ह्यामध्ये शेंगदाणे टाकूया। कांदा लालसर झालेला आहे। आता ह्यामध्ये हळद टाकूया। आता ह्यामध्ये बारीक केलेले मक्याचे दाणे टाकूया। आता ह्यामध्ये मीठ टाकूया, पुन्हा फिरवून घेऊया। मक्याच्या दाण्याचा उपमा तयार करताना पसरट आणि जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे। मग आपल्याला चांगला नरम होईपर्यंत होऊ द्यायचा असतो, तर तो खालून जळायला नको, त्यासाठी पसरट आणि जाड बुडाचं भांडं असायला हवं। आता हा उपमा असा पसरवून ठेवूयात आणि ह्यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे। मध्ये मध्ये झाकण काढून उपमा परतवून घ्यायचा आहे, कारण उपमा खालून जळायला नको। आणि पुन्हा 7 ते 8 सेकंदासाठी झाकण ठेवूया। बारीक केलेले मक्याचे दाणे नरम होईपर्यंत याला होऊ द्यायचं आहे, त्यामुळे उपमा चवीला छान होईल। उपमा तयार आहे। मक्याचे दाणे नरम पडलेले दिसत आहेत आणि मोकळे सुद्धा दिसत आहेत। आता गॅस बंद करूयात आणि ह्यावरती लिंबू पिळूया। आणि लिंबाचा रस ह्यामध्ये मिक्स करून घेऊया। उपमा तयार आहे, ह्याला काढून घेऊया।